राजा दार उघडा कस अरे गुन्हेतलो काय रे काय आलं रे राजा आले दिस नाही ना नुसते जागा आहे ना तुझी फोन तरी उचल मरे कपाळ गेलं टेन्शन फोन होतं का करू काय म्हणतात तर सांगावं की ना पण झाला का काय बरा ना जीवा बरा ना रे कारण टेन्शन झालं काय म्हणतात तर सांगा चला तुम्ही कसलं टेन्शन आहे घेतोय मला बघ तुका काय हाडला आता दी चल चल आम्ही येतो हा जातो आम्ही चल टेन्शन घेऊ नका रे घरला दाद आवडला निघतात या काय आणलं नाही का आणि काय आणलं ना टेन्शन आणि हे अगे का आनंद आणि ह्याचाच माका टेन्शन झालेला ह्याच भय होता माका आणि मस्त बाबा देव तुमचा बरा करू द्या ह्याच माका व्हायचा आता काय टेन्शन करता माका मस्तच काम झाला जमला मरे आणि काय हे बघ का थोडं आता राजा घेऊन गेलेलो काय आणल्या काढू आता बिस्किट बिस्किट बी नको 1 किलो काने आणल्या तरच सोडतलो आता काय आता कसला टेन्शन कर मग आता झाला माझा व्यवस्थित आता झाला जमला